नमस्कार, मी अंजली परतुने आर्यदर्शनी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरात लवकर तयार होणारी नाश्त्यासाठीची एक रेसिपी तयार करणार आहोत, ज्याचं नाव आहे बाजरीच्या पुऱ्या। चला तर मग या पुऱ्या कशा तयार करायच्या हे पाहूया। तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी बाजरीचं पीठ, दही, कोथिंबीर बारीक चिरून, धना पावडर, हळद पावडर, लाल मसाला, जिरे, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि पुऱ्या तळण्यासाठी तेल। सर्वात प्रथम एका ताटामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ घेऊन त्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे। आता यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून त्याचे आपल्याला व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचे आहे। आपण बघू शकता अशा पद्धतीने पीठ भिजून झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे। हे सर्व गोळे तयार झाल्यानंतर याचे आपल्याला मध्यम आकाराच्या पुऱ्या तयार करून या सर्व पुऱ्या आपल्याला मंद आचेवर तेलात तळून घ्यायच्या आहेत। फ्रेंड्स, जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील। तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या मंद आचेवर खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत। तर आता आपण या पुऱ्या प्लेटमध्ये काढून सर्व करायला घेऊया। या पुऱ्या तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। तसेच ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।